हाय फ्रेंड्स, व्हिडिओला खूप छान प्रतिसाद मिळतो आहे. तुमचा प्रतिसाद असाच राहू द्या. सो तुम्ही स्क्रीनवर जे पाहताय ती आहे कार इंजिन इग्निशन कॉईल, जी आता साई ऑटोमध्ये उपलब्ध झालेली आहे. फ्रेंड्स, या इग्निशन कॉईलबद्दल तुम्हाला अधिक इन्क्वायरी हवी असेल सो मी तुम्हाला नंबर देते आहे. त्या नंबरवर कॉल करून तुम्ही इन्क्वायरी करू शकता.